माधुरी दीक्षित यांना दिग्दर्शकाने ब्लाउज काढायला सांगितला होता. हो, हे ऐकून तुम्हालाही धक्का बसला ना. नक्की असं काय घडलं होतं की माधुरीवर हा प्रसंग आला. आणि ही गोष्ट दुसरं कोणी नाही तर स्वतः प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माते टीनू आनंद यांनी एका मुलाखतीत सांगितली आहे. चला तर जाणून घेऊया की नेमकं काय घडलं होतं त्यावेळी. टीनू आनंदने एका मुलाखतीत सांगितलं होतं की 1989 साली जेव्हा आम्ही शानक या सिनेमासाठी शूट करत होतो तेव्हा मी संपूर्ण सीन हा माधुरीला समजवला आणि मी तिला सांगितलं की तुला तुझा ब्लाऊज काढावा लागेल आणि पहिल्या प्रथमच आम्ही तुला ब्रामध्ये पाहू. मी गवताच्या गंजे किंवा कशाच्याही मागे काहीही लपवणार नाही, कारण या सीनमध्ये तुला मदत करणाऱ्या माणसाला तू मदत करण्याचा प्रयत्न करतेस. तर हा खूप महत्त्वाचा सीन असल्यामुळे आपण हा सीन फर्स्ट डेलाच शूट करायचा. तर यावर ती ओके असं म्हणाली. त्यावर टीनू आनंद ह्याने तिला हे देखील सांगितलं की तू तुझी ब्रा डिझाईन करू शकतेस तुला पाहिजे तशी. तुला एक्झॅक्टली ब्रा म्हणजे ब्राज घालायची गरज नाही, पण ती ब्रा असावी, कारण या सीनमध्ये तुम्ही तुमचा ब्लाऊज उघडत आहात आणि स्वतःला त्या माणसाला अर्पण करत आहात. यावर टीनू आनंद हे पुढे म्हणाले त्या दिवशीची आठवण शेअर करत. मी तिला विचारलं काय झालं तर त्यावर माधुरी म्हणाली, टीनू मला हा सीन करायचा नाही आहे. मी म्हणालो, मला माफ करा, तुम्हाला हा सीन करावाच लागणार, कारण का हा खूप महत्त्वाचा सीन आहे. त्यावर माधुरीही म्हणाली, नाही मला हा सीन करता येणार नाही. आणि या गोष्टीवर रिॲक्ट कसं करायचं हे टीनू आनंदनं समजलं नाही. तर ते म्हणाले, ठीक आहे, नाही करायचा तर काय म्हणू शकतो, यापुढे शूट कॅन्सल करा आणि पॅकअप करा असं सगळ्यांना सांगितलं. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आपल्या लोकमत फिल्मीच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसाच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर नक्की आमच्या फेसबुक चॅनललाही लाईक करा. धन्यवाद.